काश्मीरमधील अमरनाथ येथे मोठी ढगफुटी झाल्याची माहिती समोर आली आहे। झालेल्या ढगफुटीमध्ये अनेक भाविकांचा मृत्यू झाल्याची दाट शक्यता आहे। तेथील पोलीस स्थानक निरीक्षणाखाली असून अनेक भाविकांचे मृतदेह सापडले आहेत। झालेल्या ढगफुटीत महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील 2 भाविकांचा समावेश आहे। मात्र अद्याप तिथल्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापकांकडून या गोष्टीला अधिकृत दुजोरा दिलेला नाहीये। तुळजापूरमधील अंडूरमधून गेलेले 11 भाविक सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।